डॉक्टर के हेडगेवार संस्था गेली कित्येक वर्ष या शिक्षण क्षेत्रात आपलं योगदान चांगल्या पद्धतीने देत आहेत। आता जो प्रकल्प आहे, ही जी संस्था ही 6वी संस्था आहे आणि गेल्या कित्येक वर्षात या संस्थेकडे सुरुवातीपासूनच संबंध आला आणि या संस्थेची कशी गरज कशी आहे याचं विवेचन माननीय श्री सुभाष देसाईजी अन्य वक्त्यांनी तुमच्या समोर केलेलं आहे। कुठचंही राष्ट्र जर पुढे जायचं असेल ते पुढे नेण्याचं कार्य त्या राष्ट्राची शिक्षण व्यवस्था करते। त्यामुळे त्या संस्कृतीपासून त्यांना तोडून बाजूला करणं आणि आपलंही शिक्षणपती त्यांच्यावर लादणं हे त्यांचं कार्य त्यांनी कित्येक वर्ष सफल केलं। आपल्याला सर्व काही पाहिजे आहे, परंतु जे काय आपल्याला देशाला हवं आहे याचा कोणी विचार केला नाही। परंतु राष्ट्रीय स्वयंसेवकाच्या माध्यमातून अशा संस्थांचा जन्म झाला।